नांदगावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नितेश राणेंनी त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मतदारांना धमकी दिली आहे आणि सत्तेचा माज कसा होतो हे नितेश राणेंनी दाखवून दिलेलं आहे। आज राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापासून जिल्हाधिकारी माझ्या खिशात आहेत असं त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे आणि यालाच खरं तर सत्तेचा माज या ठिकाणी म्हणता येईल। नांदगाव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनता आम्हाला विजयी करेलच। कालच्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जनतेने गौरीशंकर खोत यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल विजयी केलं होतं आणि आज खरं तर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये नितेश राणेंचा पराभव आता अटळ झालेला आहे। जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ग्रामपंचायतीत जास्त निवडून येणारच आहेत आणि म्हणून सत्तेचा माज या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत। याआधी सुद्धा नितेश राणेंचे वडील नारायण हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी सुद्धा त्यांना असा सत्तेचा माज आला होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने सत्तेचा माज त्यावेळी उतरला होता। ते मुख्यमंत्री असताना पराभूत झाले होते हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने केलं होतं आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलं होतं। आणि नितेश राणे ज्या पद्धतीने आता बोलतायत खरं तर विकास ही प्रक्रिया असते आणि सत्ता खरं तर सत्ता अशी सत्ता आहे की ती फक्त कोर्टाच्या आदेशानुसार कधी पडू शकते आणि त्यामुळेच मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही। आणि नितेश राणेंना खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खिशात असलेल्या नितेश राणेंना आज सत्ता येऊन सुद्धा 6 महिन्यात मंत्रिपद मिळालं नाही आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद ही कधीच मिळणार नाही। आणि जिल्ह्यातल्या जनतेला आमचं नम्र आव्हान आहे की ज्या पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास झाला आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा हा विकास या ठिकाणी होईल आणि जिल्ह्यातील जनतेला जो काही विकासाची अपेक्षा असेल ती आम्ही या ठिकाणी पूर्ण करू अशी खात्री या ठिकाणी देतो। आणि अशा खरं तर निवडणुका येतील आणि जातील परंतु अशी प्रवृत्ती मात्र या जिल्ह्यामध्ये पुन्हा थारा घेता कामा नये। लोकशाहीच्या मार्गाने हा प्राध्यापक मधु दंडवते नाथपेंचा असलेला वारसा असलेला मतदारसंघ आहे, हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये पुन्हा अशी प्रवृत्ती होता कामा नये एवढंच आवाहन आम्ही जनतेला या निमित्ताने करत आहोत।